गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? काळजी घेताना स्वतःची. घरीच राहा, काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. मित्रांनो, आज आपण नववीतली पहिली कविता वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी ही कविता अभ्यासणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला नववीचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्याविषयी सांगतो की नववीचा अभ्यासक्रम जसा 8वीचा होता तसा नाही. 8वीला तो 50 मार्काचा होता, नववीसाठी तो 80 मार्काचा आहे. खूप ॲक्टिव्हिटी आहेत, त्या आपल्याला खूप अभ्यास करायचा आहे. आता आज आपण कविता अभ्यासणार आहोत, त्याच्याविषयी आधी थोडंसं बोलूया. कविता ही 10 मार्काचा हा प्रश्न आहे आपल्यासाठी. वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी ही आपली पहिली कविता आहे. ही कविता अभ्यास करताना सुरुवातीला आपणाला फॅक्च्युअल प्रश्न असणार आहेत. हे 5 मार्कासाठी असणार आहे, तुम्हाला 5 मार्काचे प्रश्न. आणि त्यानंतर ॲप्रिशिएशन तुम्हाला 5 मार्कासाठी आहे. ह्या कवितेतला जो उद्देश आहे बघा मित्रांनो, आपल्या आयुष्यातला आपला रिअल हिरो जर कोण असेल तर तो आपला बाप असतो किंवा आपले पप्पा असतात. मित्रांनो, तो आपल्या आनंदासाठी खूप मेहनत करत असतो, वाटेल तशी तो कामं करत असतो. तो आपणाला खूप प्रेम देतो, खूप सपोर्ट करतो आणि लहानपणी आपणाला तो आपला हिरो वाटतो. मला निश्चितच माहिती आहे की तुमचे पप्पासुद्धा तुमचे रोल मॉडेल्स आहेत, आदर्श व्यक्ती आहेत. कदाचित तुम्हाला तुमच्या आईवडिलांसारखं आदर्श स्वाभिमानानं जगायचं आहे, खूप मोठं बनायचं आहे. आणि ती उद्देश घेऊन ही कविता मी तुमच्यासोबत सादर करतो. वॉक अ लिटिल स्लोअर. वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी, सेड अ लिटिल चाइल्ड सो स्मॉल. I am following in your footsteps and I don't want to fall. Sometimes your steps are very fast, sometimes they are hard to see. So walk a little slower, Daddy, for you are leading me. Someday, when I am all grown up, you are what I want to be. Then I will have a little child who will want to follow you, and I would want to lead just right and know that I was true. So walk a little slower, Daddy, for I must follow you. ऑथर अननोन आहे. तिथं आपणाला ॲप्रिशिएशन लिहित असताना कवितेचं नाव आणि पोएट ही कविता कोणी लिहिली हे आपणाला सांगावं लागतं. पण या कवितेमध्ये जे कवी आहेत ते कोणी अननोन्स आहेत, त्यांचं नाव नाही, त्यामुळे नो नेम्स असेही तुम्ही म्हणू शकता. तर या कवितेतून आपल्याला काय सांगितलेलं आहे? आपल्या आयुष्यातले हिरो आपले पप्पा, ते आपले हिरो आहेत. आपणाला पप्पांसारखंच जगायचं आहे. पप्पा ज्या दिशेनं जात आहे, आदर्श जीवन जगत आहेत, त्यांच्यासारखंच आपणाला आदर्श जीवन जगायचं आहे, त्यांच्यासारखंच आपल्याला एक यशस्वी व्यक्ती बनायचं आहे, तशी ही कविता सांगते. आता ही कविता कोणी बोललेली आहे? एक छोटासा मुलगा आहे, अ स्मॉल चाइल्ड. अँड अ स्मॉल चाइल्ड रिक्वेस्ट टू हिज फादर, पप्पा प्लीज डोंट गो फास्ट, आय वॉन्ट टू फॉलो यू. पप्पा जरा सावकाश चला, मला पण तुमच्यासारखं जगायचं आहे, तुमच्याकडून भरपूर काय शिकायचं आहे. बघा ह्या कवितेची पहिली लाईन. वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी, सेड अ लिटिल चाइल्ड सो स्मॉल. आय एम फॉलोईंग इन युअर फुटस्टेप अँड आय डोंट वॉन्ट टू फॉलो. ही लाईन तुम्हाला काय सांगते? इथं एका छोट्या मुलाची रिक्वेस्ट, वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी, पप्पा सावकाश चला. सेड अ लिटिल चाइल्ड सो स्मॉल, एक छोटा मुलगा आपल्या पप्पांना रिक्वेस्ट करतो की पप्पा सावकाश चला. आता सावकाश चला याचा अर्थ चलणे नाही आहे. तो म्हणजे आयुष्यामध्ये पुढे जात असताना पप्पाकडून त्या छोट्या मुलाला भरपूर काहीतरी शिकायचं आहे. त्यामुळे तो मुलगा, छोटासा मुलगा रिक्वेस्ट करतो आपल्या पप्पांना, थोडंसं सावकाश चला. आय एम फॉलोईंग इन युअर फुटस्टेप अँड आय डोंट वॉन्ट टू फॉल. पप्पा मी लहान आहे आणि मला पडायचं नाही कुठेतरी, मला चुकायचं आहे. डोंट वॉन्ट टू मेक एनी मिस्टेक इन माय लाईफ. पप्पा माझ्या आयुष्यात मला चुकाच करायचं नाही, मला तुमच्यासारखं आदर्श जीवन जगायचं आहे. आय एम फॉलोईंग, मी तुमचा पाठलाग करतो. युअर फुटस्टेप, तुम्ही जसं तुमच्या पायावर पाय ठेवून मी पुढे जात आहे. Sometimes your steps are very fast, sometimes they are hard to see. So walk a little slower, Daddy,
for you are leading me. पप्पा, समटाइम्स युअर स्टेप्स आर व्हेरी फास्ट. कधी कधी पप्पा तुम्ही असं काहीतरी आयुष्य जगत असता, पुढे जात असता, काहीतरी सल्ला देत असता, तेव्हा आपल्याला काय समजत नाही. समटाइम्स युअर स्टेप्स आर व्हेरी फास्ट. मी तुमच्या एवढा प्रगल्भ नाही. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू अंडरस्टँड मी. पप्पा, मला ते समजत नाही. सो युअर स्टेप्स, वेन युअर स्टेप्स आर फास्ट, सो आय एम रिक्वेस्ट यू, प्लीज गो स्लो. पप्पा, सावकाश चला, मला समजत नाही. आय वॉन्ट टू अंडरस्टँड वॉट एव्हर यू आर गोइंग टू टेल मी. सो वॉक अ लिटिल स्लोवर. समटाइम्स दे आर हार्ड टू सी. कधी कधी तुम्ही आयुष्यात केलेल्या गोष्टी इतक्या हार्ड असतात, बघायला हे नकोसे वाटतात. पप्पा, ही फॅमिली आपलं आयुष्य जगण्यासाठी इतकी मेहनत घेत आहे. कधी कधी ते समजतही नाही किंवा आमच्या पाठीमागे हे सगळं कुटुंब व्यवस्थित जगण्यासाठी, तुमचा बिझनेस सांभाळण्यासाठी तुम्ही जे काम करताय ते काम करून सगळं कुटुंब आणि आदर्श जीवन जगण्यासाठी तुम्ही काय काय करताय. समटाईम इट्स अ व्हेरी हार्ड टू सी. हे काय दिसत नाही, समजत नाही. सो पप्पा, आय एम गोइंग टू रिक्वेस्ट यू, प्लीज गो स्लो. सो वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी, फॉर यू आर लीडिंग मी. पप्पा, यू आर लीडिंग मी मीन्स यू आर माय लीडर. पप्पा, तुम्ही माझे लीडर्स आहात आणि आय वॉन्ट टू फॉलो यू. आणि मला तुमच्या पाठीपाठी यायचं आहे. Someday when I am all grown up, you are what I want to be, then I will have a little child who will want to follow me. Someday I am all grown up. पप्पा, एक दिवस मी पण मोठा होईल. You are what I want to be. पप्पा, जे तुमचं स्वप्न आहे मी ते पूर्ण करेन, डेफिनेटली पूर्ण करेन. पप्पा, मला तुमच्या पाय ठेवून जायचं आहे. तुमचं जे काय स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं आहे आणि एक दिवस बघाल तुम्ही की मी यशस्वी होईल. देन आय विल हॅव अ लिटिल चाइल्ड. आणि पप्पा, तेव्हा मला सुद्धा एक मुलगा होईल. मी सुद्धा बाप असेन, मी सुद्धा फादर बनेन. पप्पा, देन आय विल हॅव अ लिटिल चाइल्ड हू विल वॉन्ट टू फॉलो मी. आणि माझा मुलगा सुद्धा माझ्याकडे बघून आयुष्य जगेल. त्यावेळा मी त्याचा बाप म्हणून आदर्श असलो पाहिजे. पप्पा, मला आयुष्यात कुठलीही चूक करायची नाही. मला तुमच्यासारखं जगायचं आहे. आय वॉन्ट टू फॉलो यू. मला तुम्हाला फॉलो करायचं आहे. अँड आय वूड वॉन्ट टू लीड जस्ट राईट अँड नो दॅट आय वॉज ट्रू. सो वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी, फॉर आय मस्ट फॉलो यू. आणि पप्पा, अँड आय वूड वॉन्ट टू लीड जस्ट राईट. पप्पा, मला फक्त जस्ट राईट वेज जायचं आहे. आय डोंट वॉन्ट टू मेक रॉंग वेजनं जायचं नाही, चुका करायच्या नाहीत. माय पाथ, माय लाईफ लीड्स मी टू द राईट वेज. माझा रस्ता मला चांगल्या सवयीनं, चांगलं बनण्याच्या दिशेनं, जसे तुम्ही आहात, तुम्ही माझे आदर्श व्यक्ती आहात. यू आर द सपोर्टिंग मी. तुम्ही मला सपोर्ट करताय. यू आर रोल मॉडेल्स आहात. तुम्ही माझे गोल ओरिएंटेड आहात. माझ्या आनंदासाठी खूप काही मेहनत घेत आहे. पप्पा, तसं मी सुद्धा चांगलं जगेन. मला फक्त चांगल्या मार्गाने जगायचं आहे. आय नो वॉट आय वॉज ट्रू. सो वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी, फॉर आय मस्ट फॉलो यू. म्हणून पप्पा, मी तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करतो, मला आयुष्यात चुकायचं नाही, तुमच्यासारखं आदर्श बनायचं आहे, सक्सेसफुल बनायचं आहे. सो पप्पा, प्लीज वॉक अ लिटिल स्लोअर. थोडंसं सावकाशचं. ही कविता आहे. कुणी लिहिले, लेखक अननोन्स आहेत, पण आपल्यासाठी ते आदर्शवत आहे. आपलं आईवडील हेच आपले दैवत आहे. आपल्या आयुष्यातले खरे हिरो आपले पप्पा आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो, आज कोरोनाचं जरी संकट असलं तरी आज आपल्याकडे वेळ आहे. आईवडिलांची खूप स्वप्न आहे आणि आपल्या सगळ्यांनी आज आपल्याकडे खूप असा रिकामा वेळ आहे. या रिकाम्या वेळेत आपण खूप अभ्यास करूया, आईवडिलांची स्वप्न पूर्ण करूया. मला विश्वास नांगरे पाटलांचं एक वाक्य आठवतं. ते नेहमी असं म्हणत, युद्धाच्या काळात जर कमी रक्त सांडायचं असेल तर शांततेच्या काळात जास्त घाम गाळावा लागतो. आणि मित्रांनो, हा आपल्या आयुष्यातला शांततेचा काळ आहे. खूप वेळ आहे. या वेळेचा आपल्याला सदुपयोग केला तर आपलं आयुष्य खूप सुंदर बनवता येईल. आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करता येईल. धन्यवाद.